श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्लीत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन कोकण आणि विशेषतः सिंधुदुर्गातील महत्त्वाच्या रेल्वे प्रश्नांवरती सखोल चर्चा केली। यामुळे प्रामुख्याने सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा विषय होता। रेल्वे प्रवासी संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार आपण रेल्वे मंत्र्यांना भेटलो असून अनुभवी रेल्वे मंत्री यावरती निश्चितच मार्ग काढतील असा विश्वास पालकमंत्री राणे यांनी व्यक्त केला। त्यामुळे 10 वर्ष रखडलेलं सावंतवाडी रेल्वे टर्मिनस पूर्णत्वास येण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत। पाहूयात। गेली 10 वर्ष सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न धुळखात पडलाय। माजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं दिनांक 27 जून 2015 ला भूमिपूजन झालं असतानाही टर्मिनसचं काम अद्याप पूर्ण झालं नाही। फेज 1चं काम पूर्ण झाल्यानंतर फेज 2चं काम अपूर्णच राहिलं। यात माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून कोकणातील रेल्वे स्थानकांचं रुपडं पालटण्याच्या मोहिमेअंतर्गत काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने सुशोभीकरणादरम्यान स्थानकावर टर्मिनसऐवजी चक्क सावंतवाडी रोड असा फलक लावला। त्यामुळे नाराजीचा सूर मोठला होता। टर्मिनस प्रश्नी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने वारंवार आवाज उठवला, उपोषण आंदोलनही केलं, मात्र केवळ आश्वासनच मिळाली। हा प्रश्न अनेक वर्ष धुळखात पडल्यानं भूमिपूजनाची कोनशिला देखील धुडपात दिसेनाशी झाली। त्यामुळे आपली फसवणूक झाली की काय असा सवाल विचारण्याची वेळ सावंतवाडीकरांवर आली। दरम्यान संघटनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील नेत्यांना याबाबत निवेदन देण्यात आली होती। या निवेदनाची दखल पालकमंत्री नितेश राणेंनी घेतली। मंत्री राणेंनी रेल्वे मंत्र्यांकडे केलेल्या निवेदनात कोकणातील रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण, स्थानकांवरती अद्ययावत सोयीसुविधा पुरवणं, एक्सप्रेस गाड्यांना सिंधुदुर्गात थांबे देणे तसंच वैभववाडी कोल्हापूर नव्या रेल्वे मार्गाला गती देण्याची मागणी केली। या मागण्या आणि प्रस्तावाची दखल घेत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्याची ग्वाही दिल्याचं मंत्री राणे यांनी सांगितलं। एकालाही थांबा आपल्या सिंधुदुर्गात नाहीये। आपली प्रवासी संघटना म्हणून मला एक निवेदन त्या लोकांनी सगळ्यांनी दिलेलं। शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी रेल्वे मंत्र्यांना भेटायला गेलेलो। माझ्या हातात तेच प्रवासी संघटनेचं निवेदन होतं। त्याच्यामध्ये आपल्या सावंतवाडी टर्मिनलचा पण विषय होता। शेवटी आपले रेल्वे मंत्री हे अनुभवी आहेत, मार्ग काढणारे आहेत आणि आज खासदार म्हणून राणेसाहेब तिथे बसलेले आहेत, पालकमंत्री म्हणून मी तिथे पाठपुरावा करतोय। केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचं सरकार आहे म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या काळात हे सगळे प्रश्न सोडवले। तसंच सावंतवाडी रेल्वे टर्मिनस विषयावरती आपली चर्चा झाल्याचं ते म्हणाले। निश्चितच सर्व प्रश्न सुटतील या पालकमंत्री नितेश राणेंनी दिलेल्या विश्वासामुळे गेली 10 वर्ष रखडलेला सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न निकाली लागण्याच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत। सावंतवाडी रेल्वे टर्मिनस कृती समिती, कोकण रेल्वे प्रवासी संघटना तसंच कोकणवासियांकडून या भूमिकेचं स्वागत करत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।